हॅलो, नमस्कार छोट्या मित्रांनो, दोस्तांनो, पालक आणि शिक्षकांनो, कसे आहात सगळे? मस्त मजेत. आज पुन्हा भेटतोय नवीन लेटर्स नवीन साऊंडसह. आणि आता आपली पहिली लेवल जी आहे ती ऑलमोस्ट संपतच आली आहे. आजचा साऊंड आणि पुढच्या व्हिडिओमध्ये जो मी साऊंड टाकणार आहे तर ते 2 साऊंड झाले आजचा आणि नेक्स्ट वीक मधला की आपली पहिली लेवल पूर्ण होणार आहे. ठीक आहे. तर आजचा साऊंड आहे, आजची लेटर्स आहेत ई आर आणि ई आर एकत्र आले की साऊंड होतो अर. ओके, लेटर्स ई आर साऊंड अर. आता गोष्ट, अ ब्रदर अँड अ सिस्टर आर मेकिंग द केक. ओके, आता केक जेव्हा आपण करतो तेव्हा आपल्याला काय काय करावं लागतं? दे हॅव लॉट ऑफ इंग्रेडियंट्स अँड दे पुट ऑल द इंग्रेडियंट्स इन टू अ बाउल अँड दे स्टर इट. ते मिक्स करतात. Okay, and while they are stirring it with a mixer, hand mixer, it goes ar ar. ठीक है? Then when the mixture is ready, they put it into the oven, and while they wait, they roll their hands again and again and says ar. Okay, so letters E R sound ar. आता गाणं. The mixture in the bowl goes ar. The mixture in the bowl goes ar, mixing the food together. ठीक आहे, गाणं झालं, गोष्ट झालं. आता शब्द. याले आपले शब्द. ओके, लेटर्स ई आर साऊंड आर. ओके, आता स्क्रीन मध्ये तुम्ही बघू शकता. पहिला शब्द आहे LETTER, लेटर. लेटर. BUTTER, बटर. आता इथे सुद्धा बहुतेक जे शब्द आहेत ना त्याच्यात तुम्ही बघा की शेवटी ER लिहिलाय आणि त्याच्या आधी ट हे लेटर आहे. तर तो ट आणि अळ ह्याचं आपल्याला ब्लेंडिंग करायचंय. ट अळ टर. LETTER, लेटर. BUTTER, बटर. RUNNER, runner. WINTER, winter. आणि इथे HER, आता आणि ला सुद्धा आपण मिक्स करायचंय, ब्लेंड करायचंय. त्याच्यामुळे ते होणार हर. हर म्हणजे तिचं. लेटर म्हणजे अक्षर. बटर तर सगळ्यांना आवडतच. रनर म्हणजे धावणारा, धावपटू असं म्हणतात त्याला. आणि विंटर म्हणजे थंडी. ठीक आहे, आता आपण आपली नेहमीची वाक्य बघूयात. ही आपली वाक्य. राईट अ लेटर टू युअर ब्रदर ऑर सिस्टर ऑर फ्रेंड. तुम्ही कोणाचंही इथे नाव घालू शकता. मदर, फादर, ब्रदर, सिस्टर, अंकल, आंट, जी व्यक्ती तुम्हाला आवडते त्याचं नाव इथे तुम्ही वापरू शकता. राईट अ लेटर फॉर युअर ब्रदर अँड सिस्टर. इट्स विंटर, इट्स सो कोल्ड. हिवाळा सुरू आहे आणि खूप थंडी वाजतीये. स्पायडर हॅज अ बिग वेब. स्पायडरचं जाळं खूप मोठं आहे. दॅट रनर इज सो फास्ट. तो धावपटू किती जोरात धावतोय. अप्लाय द बटर ऑन द ब्रेड. सगळ्यांचा आवडता नाश्ता हो ना, ब्रेड बटर चीज. ओके, सो अप्लाय द बटर ऑन द ब्रेड. ही होती आपली वाक्य. आज आपला शेवटून दुसरा साऊंड पूर्ण झालेला आहे. तर पुढच्या वेळेला नवीन लेटर्स नवीन साऊंड सह पुन्हा भेटूयात. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला आहात, लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. ठीक आहे, बाय बाय.